सिव्हिल चौकातील कुंकुबाई हॉस्पिटल नजीकची पाईपलाईन फुटून वाया जात असताना महापालिका आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दुरुस्ती करून गळती थांबवली. सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत नवीन रस्ता तयार करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या दरम्यान कंकुबाई हॉस्पिटल परिसरातील पत्रकार सोसायटीत पाणी घुसल्यानं स्थानिक रहिवाशांची मोठी अडचण निर्माण झाली होती. रस्त्याचं नूतनीकरण करताना महापालिकेकडून योग्य ती खबरदारी घेतली जात नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी यावेळी केल्या. आदर्शनगरमध्ये राहतो, 92 नंबर आहे माझं. घरात सगळं पाणी फिरलेलं आहे. पहाटे आम्ही झोपलेलो होतो, त्यावेळेला काय आम्हाला माहिती नाही, ते कळलं सगळं नुकसान झालं आहे सामान्यच आमचं. ते चांगलं ते म्हणजे रस्ताच बंद आहे जायला यायला. शेजारी पाणी आलेलं आहे इकडं. मी राजेंद्र कोठावळे पत्रकार नगरमध्ये राहतो. तर स्मार्ट सिटीचं काम चालू आहे आणि तिथं जे सिव्हिल हॉस्पिटलच्या रोडवर चुकीचं काम केल्यामुळे आज पहाटे जवळजवळ ओढा वाहिल्यासारखं वाया पाणी गेलेलं आहे आणि ते पाणी आमच्या शेजारच्या महामुनींच्या घरी, माझ्या घरी, आतमध्ये सगळं पाणी घुसून आता जवळ आज आत्ताही 3-3.5 फूट पाणी सध्या आहे. पहाटे 5 हे सगळं घटला. नंतर धनशेट्टीसाहेब आरोग्य अभियंता, त्यांना मी फोन केल्यानंतर त्यांनी स्मार्ट सिटीचं नंबर दिला आणि ते डंकेसाहेबांनी फोन केला. इथले ते बिराजदार साहेबांनी फोन केला, ते म्हणाले एवढं पहाटे कोण येणार, ही पद्धत नाही आहे बोलण्याची, काहीतरी करून मी पाहतो हे न करता उलट मला या पद्धतीने उत्तर दिलं. ही योग्य नागरिकांची अजून किती हाल आहे. 4 महिने झालं आमच्या पत्रकार नगरचं सर्व रस्ता उखडून ठेवलेला आहे, तो कधी अजूनही तो दुरुस्त केलेला नाही. तर लवकरात लवकर महानगरपालिके स्मार्ट सिटीच्या लोकांनी ह्या गोष्टी दुरुस्त कराव्यात आणि दुसऱ्या नागरिकाला त्रास न होईल याची दक्षता घ्यावी. पाईपलाईन नादुरुस्त झाल्याचं कळताच संबंधित अधिकाऱ्याला तात्काळ पाईपलाईन दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्याची माहिती नगरसेवक भारतसिंग बडूरवाले यांनी दिली. आज मी ज्या ठिकाणी थांबलो आहे, या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत पिण्याच्या पाण्याच्या लाईनीचे जोडकाम चालू आहे. परंतु ही कामे चालू असताना ज्या पद्धतीची काळजी घ्यायला हवी होती त्या पद्धतीची काळजी घेतलं नसल्याचं या ठिकाणी दिसून आलं. या ठिकाणी गेली 4-5 दिवस जोडकाम घेण्यात आलं, विविध ठिकाणी वालं बसवण्याचं काम चालू आहे. परंतु हे काम करताना काळजी न घेतल्याने आज लोधी गल्ली परिसर, आदर्शनगर, पत्रकारनगर परिसरातला पाणी पुरवठा होता. व्यवस्थितरित्या जोडकाम न घेतल्यामुळे या ठिकाणी 12 इंची व 18 इंची लाईनचा जोडकाम झाला होता. लाखो लिटर पाणी या ठिकाणी महानगरपालिकेचं वाया गेलं. 3 दिवसावर पाणी पुरवठा असताना देखील या ठिकाणी शहराचा पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसल्या कारणाने नागरिकांमधून वरड येत आहे. परंतु अशा पद्धतीने जर कामे केली, लाखो लिटर पाणी जर वाया जात असेल, ज्या अधिकाऱ्यांनी व ज्या कॉन्ट्रॅक्टरनी अशा पद्धतीचं चुकीचं काम केलं त्यांच्यावर कारवाई अशी मागणी मी या ठिकाणी करतो आणि त्या त्रासाबद्दल त्यांनी दिलगिरी होते असेही मी व्यक्त करतो. स्मार्ट सिटी योजनेतून विकासाच्या कामातून शहराचा कायापालट नक्कीच होत आहे, पण नवीन कामं हाती घेताना या भागातील या पूर्वीच्या कामांचा तपशील आणि अधिक माहिती असणारा स्थानिक पालिकेचा अधिकारी स्मार्ट सिटीच्या मक्तेदाराबरोबर जोडून दिला तर नक्कीच विना नुकसान कामं होण्यास मदत होईल. पण तळे राखणार तो पाणी पिणार नाही याची काळजी मात्र वरिष्ठांना घ्यावी लागणार आहे.